सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या ओरोस इथं आज गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांच्या अभूतपूर्व रांगा पाहायला मिळाल्या। येथील वसंत गॅस एजन्सीच्या बाहेर सकाळपासूनच नागरिकांनी गॅससाठी मोठी गर्दी केली होती।